नमस्कार. मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान श्री क्षेत्र कोटले तालुका मालवण सिंधुदुर्ग इथून मी गणेश घाडीगावकर बोलतो आहे. प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आपला बाप्पा म्हणून ख्याती असलेला गणपती आमच्या घरी विराजमान झालेला आहे. दरवर्षी आम्ही सामाजिक प्रबोधन करणारे देखावे घरगुती स्वरूपात सादर करत असतो. तसाच यावर्षीसुद्धा असा हा आमचा देखावा घरगुती स्वरूपात सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. एकतर आपण पुरातन मंदिरं पाहण्यासाठी साऊथ वगैरे ह्यासाठी उत्तर भारत दक्षिण भारत या ठिकाणी जातो. पण जर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुरातन मंदिरं फार बघण्यासारखी आणि वाखाणण्याजोगी आहेत, जी हजारो वर्षापासून आहेत. मग या मंदिराचा ठेवा, ही संस्कृती आपण जपून ठेवली पाहिजे हे कुठेतरी मनाला वाटलं आणि लोकांपर्यंत हा विचार पटावा म्हणून आम्ही आमच्या बाप्पाच्या बाजूला तुम्ही जे पाहत आहात हा देखावा पुरातन मंदिराचा आम्ही साकार केलेला आहे. असे सुबक आणि पुरातन मंदिरं आपल्या जिल्ह्यामध्ये कितीतरी आहेत. मग त्याचं जतन करावं आणि ते लोकांपर्यंत पोचावा हा प्रामाणिक हेतू आम्ही या सजावटीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच देखाव्यातून आम्ही हेही दाखवतो की आपल्या हिंदू धर्मामध्ये गोत्र आहेत. आपली कुठली धार्मिक अनुष्ठान किंवा धार्मिक पूजा कर्म करतेवेळी आपलं कुलदैवत आणि गोत्र माहिती असणं हे अतिशय आवश्यक असतं. आणि याचाच हेतू साधून आम्ही या ठिकाणी आपण पाहता गणरायाच्या चारी बाजूला सप्तर्षी जे 7 ऋषी आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. आणि तुम्हाला याही देखाव्यातून असंही समजून येईल की हे ऋषीमुनी वेगवेगळ्या योगाच्या मुद्रेमध्ये आहेत. म्हणजेच याच्यातून असं समजून येतं की आपल्याला आपल्या अनादिकालापासून योगा आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी दिलेला आहे. परंतु सध्याच्या वैज्ञानिक काळामध्ये हे योगा हे विज्ञान थोडंसं मागे पडलं आणि आपण ॲलोपॅथिक औषधांकडे वळलो. परंतु आता असं झालं की हा योगाचं शास्त्र एवढं प्रभावी आहे आणि हे शरीर स्वास्थ्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे बाहेरील प्रदर्शित झालं. बाहेरच्या देशांमध्ये हे ज्ञान गेलं. बाहेरच्या देशातील लोकांनी ह्याचा अभ्यास केला आणि तो अभ्यास योगाभ्यास इंग्रजी माध्यमातून ज्यावेळी आपल्या भारत देशामध्ये परत आला त्यामध्ये स्वतःला विज्ञाननिष्ठ समजणारे लोक याचा अभ्यास करू लागले आणि योगाचं महत्त्व आता लोकांना पटू लागलं आहे आणि आज लोक योगाकडे वळू लागले आहेत. म्हणजे हा योगा आपला परप्रांतीय किंवा परदेशातला नसून आपल्या भारतीय संस्कृतीचा एक संस्कृती आहे हे या सजावटीमधून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच पुरातन संस्कृती, पुरातन आपला योगा म्हणजे निसर्गामध्ये आपल्याला योग असे जेथे आरोग्य तेथे वसे हे जो गोष्ट आहे या देखाव्यातून आणि त्याचप्रमाणे आपल्या गोत्रांची ओळख यातून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट या गणेशोत्सवाच्या माध्यमातून मला तरुण पिढीला सांगावीशी वाटते की आपण गणेशोत्सव साजरा करत असतेवेळी आपण भजन कीर्तन हे कार्यक्रम करतच असतो. पण अलीकडे थोडा भजनांचा पण बेस बदलत चाललेला आहे. सिनेमाच्या चाली किंवा इतर अतिरिक्त सिनेमाची गाणी ही आपल्या गणपतीच्या आगमनाच्या वेळी किंवा निर्गमनाच्या वेळी दाखवले जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला तरी प्रामाणिकपणे वाटते. याचं कारण तुम्ही आपल्या इतर धर्मबांधवांचा विचार करा. ख्रिश्चन बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, पारसी आहेत. पण यांच्या पूजा किंवा यांचे धर्मोक्त विधी हे पूर्णपणे शास्त्राच्या आधारे असतात. ते कुठेही सिनेमाच्या चाली किंवा कुठेही प्रार्थनेला आधुनिकतेचा हे दाखवत नाहीत. मग आपण हे असं का करावं? आपलं संगीतशास्त्र एवढं प्रगल्भ आहे. आपलं संगीत विज्ञान जे भजनाचे पूर्वीचे भजनी बुवा पाहिलात तर राग वगैरे जे काय होते आळवण्याचे प्रकार हे अतिशय कानाला मधुरतेचे आहेत आणि आपल्याला सहजतेने पण जाणवेल की सिनेमातील जुनी जी गाणी आहेत हे आजही आपण तितक्याच तन्मयतेने ऐकतो. परंतु नवीन गाणी जी येतात ती कधी येतात आणि कधी जातात हे सुद्धा कळत नाही. मग हा विचार तरुण पिढीने करावा. आपल्या विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन आणि विसर्जन सोहळा हा पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने करावा. टाळ मृदुंग भजनाची गाणी हे करावं. भजनसुद्धा शास्त्रोक्त पद्धत शिकून त्या पद्धतीने भजनाने आपल्या गणरायाला आळवावं आणि असलेल्या सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करावं असं मला
सध्याच्या पिढीला सांगावंसं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं औचित्य साधून मी गणरायालासुद्धा साकडं घालीन. ते म्हणजे असं आहे की आपल्या मालवणी भाषेतलं ते गारणं आहे. मी या ठिकाणी माझ्या गणरायाला गारणं घालतो आहे. हे गणपतीराया विघ्नहर्ता गणपती गजानन महाराजा, तू बुद्धीची देवता आहेस आणि तुझा जो सण आणि हा जो उत्सव आहे, हा उत्सव साजरा करण्यासाठी माझ्या कोकणातला बांधव आज जो नोकरी धंद्या कामानिमित्त पुणा मुंबईसारख्या ठिकाणी गजबजलेल्या वस्तीत राहतो, तुझ्या उत्सवासाठी आज तो कशाही परिस्थितीत या ठिकाणी मिळेल ते वाहन पकडून त्या गर्दीतून इथे धाव घेतो. एवढंच नाही तर तुझा उत्सव साजरा करण्यासाठी नवीन नोकरीला लागणारी मुलं आपल्या अधिकारी वर्गाकडे खूप आळवणी करतात की मला 2 दिवसाची तरी रजा द्या, 5 दिवसाची तरी रजा द्या, आणि एवढं करून ते तुझ्या पूजा करण्यासाठी किंवा तुझ्या आराधनेसाठी, तुझा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या घरामध्ये धाव घेतात. किंबहुना असंही चित्र दिसतं की माझी नोकरी गेली तरी चालेल, माझा गणपती उत्सव मी बुडवणार नाही. एवढी तळमळ आपल्या या गणेश भक्तांमध्ये, या तुझ्या लेकरांमध्ये आहे. आजच्या उत्सवानिमित्त मी तुझ्या चरणाशी एवढंच गारणं करेन की हे देवा, हे जी काही लेकरं आहेत या भूमीतील, ही भूमीतील लेकरं आज दुसऱ्या परप्रांतामध्ये जाऊन केवळ नोकरीधंद्यासाठी जात आहेत. मग ते नोकरीधंदे, ते व्यवसाय, ती रोजगार निर्मिती या भूमीतच निर्माण होऊन दे आणि ह्या तुझ्या सर्व लेकरांना या भूमीमध्येच राहून ते नोकरीधंदा व्यवसाय लाभून दे, म्हणजे जेणेकरून तुझा उत्सव पण ते आनंदाने साजरा होईल. आणि हा जो आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे, हा खऱ्या अर्थाने देवभूमी म्हणून लोकांच्या समोर येईल आणि सुजलाम सुफलाम बनेल, आर्थिक पद्धतीने सबळ होईल. अशा प्रकारचं तुझ्या चरणी मी गारणं करतो. तर अशा लोकांना मुंबईमध्ये नोकरीधंद्यासाठी न जाता त्यांना इथेच रोजंदार स्वतःचा प्राप्त होऊ दे किंवा अशा प्रकारचे उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये उभे राहून देत. जे काही आपले पुढारी आहेत किंवा लोकनेते आहेत त्यांना पण याच्यामध्ये यश प्राप्त होऊन वेगवेगळ्या प्रकारचे धंदे किंवा व्यवसाय या जिल्ह्यामध्ये यावे आणि त्याला यश यावे, एवढी तुझ्या चरणी या उत्सवानिमित्त मी प्रार्थना करतो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.